राम राम, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, एका शेतकऱ्याची कथा आहे ती तुम्हाला मी थोडक्यात छोट्या खाणीत मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. एक शाळकरी मुलगा होता. शाळकरी मुलगा पप्पाला म्हणतो, "पप्पा मला कपडे घ्या." आणि त्याचे अक्षरशः कपडे पूर्ण खरोखर असे फाटलेले होते. म्हणून त्याला असं शाळेत गेल्यावर त्याचे मित्र-मैत्रिणी त्याला चिडवायचे आणि चिडवत असताना त्याला असं वाटायचं, की बाबा सगळ्याला चांगले कपडे, सगळे चांगले दप्तर आहे, सगळे व्यवस्थित आहे, सगळे नीटनेटके राहतात आणि मला खरोखर कपडे नाही. म्हणून त्या त्या मित्रांनी आपल्या वडिलांजवळ अशी आग्रह केला, की "पप्पा मला कपडे लागते, पप्पा मला कपडे लागते, पप्पा मला दप्तर लागतं." आणि चांगलं दप्तर, चांगले कपडे घेण्यासाठी पप्पाजवळ आग्रह केला आणि पप्पांनी सांगितलं, की "बाबा आज नाही माझ्याजवळ, मी तुला 1-2 दिवसाच्या नंतर मी इथं कामाला गेलतो आणि तिथून पैसे आले, की मी तुला कपडे घेईन आणि दप्तरसुद्धा घेईन." तो मी तो तो विद्यार्थी त्या दिवसाची वाट पाहत होता आणि तो दिवस आला पण. आणि आल्याच्यानंतर परत तो पप्पाला म्हणतो, "पप्पा तुम्ही मला कपडे आण ना आज." ते संध्याकाळी परत घरी आले. संध्याकाळी पप्पांनी कपडे आणले नाही आणि परत पप्पाला विचारतो, की "बाबा कपडे आणले का नाही?" पप्पा पप्पा म्हणते, "बाबा माझ्याजवळ पैसे नव्हते. पैसे आले का आणतो." परत तो त्या दिवसाची वाट पाहतो. परत त्या दिवसाची वाट पाहिल्याच्यानंतर परत पप्पा म्हणते, "बाबा आज पण मला पैसे भेटले नाही." असं त्याचा 1 महिना चालतं मित्रांनो. असं 1 महिन्याच्या नंतर पप्पाचे एक दिवस ते अंघोळ करताना पप्पाची त्याची फाटकी बन्याल आणि बन्याल पाहतो आणि पप्पाची फाटकी बन्याल पप्पा तीच बन्यालीला गाठ मारून पप्पा स्वतः ती बन्याल घालताना त्याला दिसतात. आणि ते त्या दिवसापासून ते पप्पाला सांगणंच विसरून जातो, की आपल्याला काय पाहिजे. आपल्याला तो म्हणतो, "आपल्यापेक्षा तर आपले पप्पा तर आपल्यापेक्षाही डबल फाटेल घालत आहे. मग आपण इतकं नीटनेटकं यालाच चांगलं करू." आणि हेच जोपर्यंत पप्पा आणणार नाही तोपर्यंत पप्पाला आग्रह करायचा नाही आणि काही नाही. आणि मित्रांनो, तोच मुलगा त्याच मुलाने काही आग्रह केला नाही, कारण की हे खरं शेतकऱ्याचा मुलगा होता. कारण की त्या शेतकऱ्याच्या मुलाला सुद्धा माहीत होतं घरची परिस्थिती काय आहे आणि आणि काय हालाकीची परिस्थिती चालू आहे. काय 18-20 दारिद्र्य त्याच्या पप्पावर होतं. आणि मित्र अशा परिस्थितीमध्ये सर्वांना वाटतं का मला पण चांगलं पाहिजे, मला पण शिक्षण चांगल्या चांगल्या शाळेमध्ये शिकायला भेटलं पाहिजे. सगळ्या गोष्टी सगळ्याला भेटत नसतात. जे त्याचे वडील त्याचे कर्तव्यानुसार पार पाडत असतात. म्हणून मित्रांनो, आपल्या मायबापाचा आदर करा. आपले मायबाप कसे का असेना ते आपलेच राहणार आणि आपल्या मायबापाला आपण जीव नाही लावणार तर कोण लावणार इथून पुढं. मित्रांनो, ध्यानात ठेवा, आपण आपल्या मायबापाला कधीच विसरू नका आणि आपले मायबाप कसे आपल्याला सुखात ठेवता येईल एवढं एवढं जास्त लक्ष द्या. शेतकऱ्याचे मायबापाचे चांगले हाल आहे, बाकी बाकी लोकांचे हाल तुम्ही पाहू शकत नाही मित्रांनो. वृद्धाश्रमामध्ये आपापले मायबाप ठेवले. मुलगा राहतो मुंबईला, पुण्याला आणि इकडं मायबाप वृद्धाश्रमामध्ये किंवा अमेरिकेला नोकरीसाठी जातो. सूनबाई नोकरीला आणि इकडं सासू-सासरे वृद्धाश्रमामध्ये आहे. ही कंडिशन आहे. म्हणून मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, की आपला जिव्हाळा ठेवा, आपल्या आई प्रेम करा. आपलं आहे आपल्याजवळ तर सगळं जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढं आपल्या आई देण्याचा प्रयत्न करा. एवढे बोलतो, थांबतो. जय जवान, जय किसान.